मी आज कारल्याची भाजी करणार आहे। ही कारली आहेत ना, अशी घेतली ती आणि ह्याची वरती ह्याची दिसते ना तुम्हाला, हे आपण हे पिलरने ना काढून टाकायचं आहे। मी जरा भाजी थोडी कमी कडू होते, काढून घ्यायचं हे असं ह्या पद्धतीने अलगद असं। ह्याच्यामध्ये जास्त कडवटपणा असतो असं मला तरी वाटतं, कारण मी असं काढून याची भाजी करते आणि मग बारीक चिरून त्याला मीठ लावून ठेवते अर्धा एक तास आणि नंतर मग त्याची भाजून कढईमध्ये चांगली भाजून घेते आणि नंतर कांदा वगैरे टाकून भाजी करते। तर ती अशी भाजी केली ना तर ती सेम कांद्याची भाजी कशी करतो आपण, आम्ही एक तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे माझ्या आईने केलेला कांद्याची भाजी, त्याप्रमाणे ती भाजी लागते, कडू लागत नाही, चांगली चविष्ट लागते। तर मी या पद्धतीने मला भाजी करून दाखवते, तुम्हाला आवडली तर तुम्ही पण त्या पद्धतीने करून बघा, कशी वाटेल भाजी ती बघा। तर अशा प्रकारे हे आपण कारली स्वच्छ धुवून घेतली आणि हे बघा पिलरने त्याच्या वरचे हे जे काय असे वरती त्याच्या साल असते ती साल काढून घ्यायची आणि नंतर आपण काय करायचं, बारीक चिरायचं एकदम वरचं तसे हे होतात ते काढून टाकले की अशी कारली होतात ती, की मग आपण ती काय करायची, चिरून घ्यायची, बारीक चिरायची जरा। आतमध्ये बिया असतात त्या बिया काढून घ्यायच्या, तुम्ही असं नखाने काढा किंवा चमच्याने काढा, हे बघा असं काढून घ्यायचं। ही कारली ना कोवळी आहेत, कारण आतमधल्या बिया जून झाल्या नाही आहेत, जर जून असती ना तर ह्या बिया आहेत ना ह्या जून होतात, पण ह्या कोवळ्या आहेत एकदम बिया, अगदी अलगद अशा नखाने आपण हे घेतलं ना तर येतं, नखाने तुम्हाला जमत नसेल तर चमच्याने सुद्धा आपण हे काढू शकतो या पद्धतीने, हे बघा। आणि नंतर मग काय बारीक चिरायची, आपण पडवळ कसं चिरतो त्या पद्धतीने बघा, तुम्हाला दाखवते मी। ह्या पद्धतीने अशी हे बघा बारीक चिरली की ते त्यातला कडवटपणा मीठ लावल्यावर निघून जातो। पण शेवटी ते कारलंच आहे, किती तुपात तळलं आणि साखरेत घोळलं तरी आपला कांचा गुण सोडत नाही, त्याप्रमाणे थोडंसं कडवट लागते आणि अशी भाजी आपण खायलाच हवी, ही आपल्या तब्येतीला खूप चांगली भाजी असते। डायबेटीसच्या लोकांना तर ह्या भाजीचा चांगलाच उपयोग होतो आणि म्हणून आपल्याला ते होऊ नये डायबिटीस वगैरे, यासाठी आपण लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत सगळ्यांनी भाजी खायची। ह्या पद्धतीने बारीक चिरून घ्यायची आहे बघा, अगदी बारीक, जास्त मोठ्या फोडी करायच्याच नाहीत, तुम्ही बघा ह्या अशी बारीक चिरून घ्यायची। तर मी आता ही सगळी कारली चिरून घेते आणि नंतर तुम्हाला मीठ लावताना दाखवते। हे बघा मी चारही कारली बारीक चिरून घेतली आहेत, दिसतं तुम्हाला। आता काय करणार आहे, ह्याला हा माझा छोटा चमचा आहे, जास्त मोठा चमचा नाही आहे, हा एक चमचा याला मीठ लावून ठेवणार आहे आणि नंतर मग अर्धा एक तास मी ठेवणार आहे आणि नंतर जेव्हा भाजी करायची असेल त्यावेळेला ते मी जरा मळून घेणार आहे। फक्त याला अलगद आहे बघा, अलगद हाताने ह्याला मीठ लावून ठेवायचं की त्यातला जास्तपर्यंत जो कडवटपणा असेल तो निघून जाईल मग। तर ह्या पद्धतीने आपण ह्याला मीठ लावून ठेवून देऊया अर्धा तासासाठी। आता ही भाजी करण्यासाठी मी काय वेळेला ह्याची ओली मिरची टाकून पण भाजी करतात, पण मला जास्त किंवा आमच्या घरात सगळ्यांना मसाला टाकून भाजी आवडते, म्हणून मी माझे मसाला टाकणार आहे आणि त्याला ह्या एवढ्या भाजीसाठी मी 3 कांदे घेणार आहे, ते कांदे बारीक चिरून घेणार आहे आणि थोडीशी लसूण घेणार आहे आणि हे मसाला खोबरं एवढं सामान लागणार, त्याची तयारी करून घेते। तोपर्यंत आपण हे मीठ लावलेलं कारलं असंच ठेवून देऊ। मी हे कारलं चिरून त्याला मीठ लावून ठेवलं, हे बघा चांगलं मऊ पडलं आहे। आता मी थोडंसं मळणार आहे पण त्याआधी पूर्वी मी गॅस पेटवते, कढई तोपर्यंत गरम होईल। हे बघा जरासं असं मळून घ्यायचं, हे कारलं जे आहे ते मीठ लावल्यामुळे जरा मऊ झालंच आहे, पण जरा आणखीन मळून घ्यायचं आणि मग आपण कढईमध्ये ते चांगलं भाजूया। तरी भाजायला 5-10 मिनटं लागतील चांगली, कारण हे मऊ व्हायला पाहिजे, चांगलं खरपूस भाजायला पाहिजे, तर भाजी ती आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कांद्याच्या भाजीसारखी ती भाजी लागते। हे असं मळलं त्याचा रस असा येतो बघा, काय लोक ह्याचा रस, कारल्याचा रस ज्यूस म्हणून पितात, डायबिटीस ज्यांना जास्त असतं, खरोखर आपल्या शरीराला उपयुक्त अशी भाजी आहे कारल्याची भाजी। जर कोणाकडे लोखंडाची किंवा कढई, कढई नसेल तर मग साध्या आपल्या कढईमध्ये ह्याची असते ना
स्टीलची वगैरे कढई त्याच्यामध्ये किंवा नॉनस्टिकची त्याच्यामध्ये भाजलं चालतं. पण ह्याच्यामध्ये काय होतं, मला पुरेसून सवय पडली की आमच्याकडे सगळे पदार्थ पालेभाज्या ही भाजी आम्ही कढईतच करतो. या वाटण पण ह्याच्यातच भाजतो. याच्यामध्ये पटकन होतं. तापल्यानंतर कढई असं चांगलं हे पाणी सगळं गाळून घ्यायचं. केवढीशी भाजी झाली ती बघा. 4 कारली होती, मोठ्यापैकी होती 4 कारली. पण ह्याची भाजी कमीच होते म्हणून आपण काय करायचं आहे, 3 कांदे मी चिरून ठेवले, तुम्हाला दाखवते. ते कांदे नंतर मी घालणार आहे. ती भाजी भाजून घेते. जरा गॅस मोठा ठेवला आहे मी. मोठ्या गॅसवर परतून घेतलं की नंतर मीडियमवरती गॅस ठेवणार आहे. अशी चांगली परतून घेत राहायचं सारखं. म्हणजे ती काय करपणार नाही. करपली की त्याचा आणखीन कडवटपणा येतो, त्या भाजीला येतो. म्हणून करपता नाही होण्यासारखी आपण ही चांगली अशी हलवत राहायची आहे. जरा आपण 2 मिनटं गॅस जरा मोठा ठेवून नंतर मग गॅस कमी करणार. मला मी सांगितलं होतं की 2 मिनटं आपण गॅस मोठा ठेवायचा. मी मोठाच ठेवला आहे गॅस आहे. आता हे तुम्ही बघता हे कारलं जे आपण घातलं होतं ते काय होतं चांगलं आता हे बघा भाजायला लागले मऊ. आणि हे एकदम असं छोटं होणार, म्हणजे आकाराने ते लहान होईल. मी आता गॅस ना मीडियमवरती ठेवते. आणि हे सारखं अधूनमधून परतत राहायचं. तोपर्यंत दुसरी आपण कामं करू शकतो. म्हणजे हेच काय करत राहायला अशातला भाग नाही. मग तोपर्यंत आपण डाळ फोडणीला घालायची आहे किंवा दुसरी भाजी कुठची करायची असेल ते आपण कुकर लावायचं असेल ते करू शकतो. फक्त ह्याला मध्ये आपण असं हलवत राहायचं आणि असं जरा संपूर्ण कढईला लावून ठेवायचं की त्याच्या तापलेली असते त्या उष्णतेने ते आपोआप असं हे बघा ह्या पद्धतीने आळत जाणार आहे. हे बघा असं छोटं होत जाणार आहे ते. तर आता मी हे ते ठेवणार आहे आणि मध्ये हलवत राहणार आहे. हे बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मध्ये आपण असं हलवत राहायचं. हे बघा किती भाजी आळली ती बघा. म्हणजे आता ह्याच्यातलं सगळं पाणी काय होतं आहे निघून जाते आणि ती कारल्याची भाजी भाजली जाते. हे बघा अशा प्रकारे. आणि मग ही चांगली कुरकुरीत छान लागते नंतर मग. तर आता आणखीन 2 मिनटं मी ही भाजून घेणार आहे आणि नंतर तिला फोडणीला काय देणार आहे तर तुम्हाला दाखवते. तर अशी आपण ही वरच्यावर परतत राहायचं. म्हणजे खूप तिचा रंग काळा येतोच कारण ती भाजते म्हणून, पण जास्त करपवायची नाही ती. हे बघा असं की काम करता आपण बघा मीडियमवरती 5 मिनटं आपण मीडियम गॅसवरती 5 मिनटं आपण हे भाजी ढवळत राहिल्यावर हे बघा अशी भाजी झालेली आहे. आता ही आपण काय करूया काढून घेऊया आणि नंतर ह्या कढईतच फोडणी करायची आहे. हे बघा गॅस मी फुल करते. गॅस फुल करून मी कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये 3 चमचे तेल घालते. आता कढई आपली तापलीच होती त्यामुळे लसूणच्या 4 पाकळ्या घातले. त्या चांगल्या आपण परतून घेऊया तेलामध्ये. आणि आता हे 3 कांदे चिरून घेतले होते मी. ते कांदे पहिला भाजून घेते कारण भाजी आपली तयार झाली आहे. तर कांदा भाजूनच घ्यायचा आहे पहिल्यांदा. परतून आपण ती घेतलेली आहे. बघा चांगला असा कांदा आपण हा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे सगळं त्यातलं पाणी कांद्यातलं निघून जायला पाहिजे. आता पण ह्या भाजीला मगाशी मीठ लावलं होतं की नाही, पण ते पिळून टाकल्यामुळे त्यातलं गेलं. आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया कांद्यामध्ये, म्हणजे भाजीला लागणार आहे म्हणून. आणि कांदा पण आपला पटकन आवळेल. हे बघा कांदा असं चांगला परतून घ्यायचा. आता चांगला मऊ झाला आहे आपला कांदा, आहे की नाही. दिसतोय कलर पण बदलला आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी किंचित चिमूटभर हळद घालणार आहे आणि मसाला घालणार आहे.
ही भाजी मिरची घालून सुद्धा करता येते, म्हणजे कांद्याबरोबरच मिरची घालायची, पण मी मसाला घालून करणार आहे. आणि तुम्ही अशा प्रकारची भाजी एकदा मसाला घालून करून बघा, म्हणजे आपल्याला कांद्याची भाजी कशी लागते त्याप्रमाणे ही भाजीची चव येते. आपल्या चवीप्रमाणे जसं तिखट हवं त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे, मसाला घालायचा आहे. तो मी मालवणी मसाला घातला आहे. आता ह्या मसाला चांगला आपण कांद्याबरोबर परतून घ्यायचा. गॅस आता मी कमी करते आणि भाजलेली आपण कारल्याची भाजी ही आपण यामध्ये घालायची आणि चांगली ढवळून घ्यायची. त्याला संपूर्ण कांदा आणि भाजी एकजीव व्हायला पाहिजे. आता मीठ मी कांद्यात घातलं होतं, भाजीला पण आपण मीठ लावलं होतं भाजी मळतेवेळी, त्यामुळे आता आणखीन काही मीठ घालायची गरज नाही आहे. जे आपण मीठ घातलं होतं ना कांदा भाजतेवेळी, त्यातच ही भाजी होणार आहे, त्याला मीठ लागणार आहे. अशा प्रकारे एक म्हणजे संपूर्ण त्याला कांदा आणि भाजी मिक्स करून घेऊन आपण 2 मिनटंच आपण हे झाकण लावून असं ठेवून द्यायचे, म्हणजे आतल्या आत वाफ राहील त्याला. आपण 2 मिनटं झाकण ठेवलेली भाजी झाकण लावून. आता बघा आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. आता फक्त आपण चवीसाठी थोडंसं खोबरं घालणार आहोत. आणि चांगली आपण ही परतून घेणार. कोथिंबीर आपल्या आवडीवर आहे, तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घाला. कोथिंबीरीने फक्त भाजी जी आपल्याला चांगली दिसते, चव थोडीशी येते कोथिंबीरीच्या हिरवेपणाची. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला, नाही घातली तरी चालते. अशा प्रकारे आपली ही कारल्याची भाजी तयार झाली खाण्यासाठी. तर मित्रांनो, कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे. जी लोक कारल्याची भाजी खात नाही त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही नक्की करून बघा, जे खात नाहीत ते पण खातील. आणि ही भाजी कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.